अरे यार, काय हक्का नूडल्स खायचेत का दिवाळीमध्ये? काय सगळीकडे चायनीज आकाश दिवे. मला ना पारंपरिक आकाश कंदील आवडतो. म्हणून तर घरी बनवायचा. तुला काय म्हणायला जाते, तू आर्टिस्ट आहेस. अगं कोणीही बनवू शकतं. ते चिटकवा, कापा, बनवा, 2-2 दिवस लागतात ग वाळायला. अर्धा ते पाऊण तासात होतो. अर्धा पाऊण तासात होतो. साधन सामग्रीला खूप पैसे लागतात, ते विकत घ्यावं लागतं. 500 रुपयाचं तर सामानच असेल. फक्त 15 रुपयांमध्ये. 15 रुपयात हो. अर्धा पाऊण तासात होतो पारंपरिक आकाश कंदील. मग हे सगळं फिरून चालून दमून मार्केटमधून येण्याच्या आधी सांगायला पाहिजे होतंस ना. पण ठीक आहे, आत्ता करूया. चल आत्ताच्या आत्ता करूया. चल. पतंगाचे रंगीत कागद, सोनेरी रंगाचा टेक्स्चर असलेला पेपर, कार्डबोर्ड, पट्टी, कटर, कात्री, स्टेपलर, फेविकॉल आणि पेन्सिल. हे पतंगाचे रंगीत कागद आहेत आणि हा थोडा पातळ असतो. ओके. हा पेपर कुठल्याही स्टेशनरी शॉपमध्ये अवेलेबल आहे आणि हा फक्त 5 रुपयाला मिळतो. आणि आपल्याला आकाश कंदील करायला आपल्याला 2 पेपर लागतात. सो फक्त 10 रुपयाचा पेपर आपण यूज करतो याच्यामध्ये. येस, आता काय करायचंय? हे बघ, हा कार्डबोर्ड आहे. आपले वेस्ट बॉक्स येतात ना कुरिअरचे, हो, ते वापरायचे. शॉपिंगचे उरलेले सगळे. येस. हा, सो ते आपण वापरू शकतो. ओके. सो याच्यामध्ये आता आपल्याला 2 पट्ट्या हव्यात. बरोबर. सो या साधारण आपल्याला 20 बाय 1 इंचाच्या घ्यायच्यात. तर आपण तसं मेजरमेंट करून घेऊ आणि कट करून घेऊया. ओके, आता आपल्याला कटर घेतलाय आपण आणि कटर पासून सावध. लहान मुलं असतील आणि ते आकाश कंदील करणार असतील तर पालकांच्या उपस्थितीमध्येच कटरला हात लावा. झालेली आहे पहिली पट्टी. ओके, आता दुसरी पट्टी. हे सोपं आहे का कट व्हायला? हो. हा कार्डबोर्ड पेपर कुठेही मिळतो ना? हा स्टेशनरी मध्ये. आणि तसेही आपले बॉक्सेस इतके येतात ऑनलाईन शॉपिंग वाले. माझ्याविषयी वाईट बोलू नकोस. आता आपल्याला अजून 3 पट्ट्या हव्यात, ओके. ज्या 8 बाय 1 इंचाच्या असतील म्हणजे 8 इंच लांबी आणि 1 इंच उंची. राईट, बरोबर. 3 पट्ट्या. हा. सो आता आपल्या पट्ट्या रेडी आहेत. ओके. आणि याचा एक आपल्याला स्टँड बनवायचा आहे. आपल्याला थोडा त्याला राऊंड शेप द्यायचा आहे, बरं. गोलाकार करायचा आहे. पण तुटणार नाही. नाही, हे कार्डबोर्ड आहे ना, so हे हा. तुटणार नाही. ओके, आणि मस्त यार. मी करू शकते. हो, तूही बनवतो एक. सो हे बघ, साधारण हा शेप झालाय. मस्त. आणि इथे आपल्याला एक स्टेपलरने फिक्स करायचा. वाव, हा आपला बेस आहे ना आकाश हो, कंदीलचा. हो. येस. ओके. सो एक आपल्याला स्टँड बनवायचं आहे. बर. सो आता हे आपले 2 गोल तयार झालेत. आणि आता आपला स्टँड बनवण्यासाठी हे जे आपण 8 बाय 1 इंचाचे जे पट्ट्या कापल्या होत्या ना, हा. सो त्याला एक साधारण, सो हे आपण फिक्स करायचंय. अच्छा. वाव. ओके. किती अंतरावरती? अंदाजे. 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 अच्छा. अशा पद्धतीनं आकाश कंदिलाची तिवळी किंवा बॉडी किंवा माझा क्राऊन हा तयार झालेला आहे. येस. आता आपण कागद घ्यायचा आहे हा. जो आपल्याला आवडतोय तो. एक कागद घ्यायचा का 2 कागद? 2 लागणार आहेत आपल्याला. 2 कागद घ्यायचे. आता एक घेतलास तरी चालेल. बर. हा ना, बरोबर जो मधोमध फोल्ड करायचा आहे आपल्याला. ओके. आणि मग इथे त्याचे कॉर्नर्स व्यवस्थित फोल्ड करायचे. बर. हा, आता आपल्याला हे चौकोन असं मिळालाय. आता काय करायचंय, आपल्याला परत हा फोल्ड करायचा आणि त्याचा त्रिकोण बनवायचा. येस. आता याच्यामध्ये आपल्याला डिझाईन देण्यासाठी आपण याचे छोटे छोटे कॉर्नर्स कट करायचे. म्हणजे ते झिगझॅग पेपर्स आपल्याला हो, मिळाले. ओके. हा आता दुसरा जो पेपर आहे तो घेतला. वाव, माझी ओपन करायचं. हां. आणि
आता हे जे स्टँड आहे ना याच्या साईजचं साधारण आपल्याला कट करायचं आहे एवढा. ओके बरं. येस. हा वरून असा सो आपला हे रेडी झालं आहे. हां सो आता हा जो आहे हां तो हा असा फोल्ड करायचा आणि ते त्याला फक्त मिठी मारतंय अशा पद्धतीनं. हो एकच डॉट द्यायचा, जास्त पण नाही कलर फेविकॉल लावायचा. ओके. आकाश कंदील जो आहे, हे जे आकाश दिवे आहेत कलरफुल, त्याच्यातला कोणत्या रंगाचा आकाश दिवा तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतो हे पण आम्हाला सांगा. किंवा अशा पद्धतीचा आकाश दिवा कधी तुम्ही विकत घेतलाय का, आणि जर घेतला असेल तर तो कोणत्या रंगाचा होता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता इथे फक्त आपल्याला 2 ठिकाणी फेविकॉल. अच्छा, वरती आणि खाली हो. अशा 2 ठिकाणी फेविकॉलचे बारीक डॉट्स, कारण की हा कागद पातळ आहे. हे हां अशा 2 पद्धतीनं. आणि वरती आणि खाली 2 डॉट्स फक्त. बरोबर. आणि हे वरती शांतपणे इथे आणि मध्ये बरोबर या ट्रान्सपरंट कागदावरती येईल आणि त्या आपल्या कार्डबोर्डच्या पट्टीवर येणार नाही. क्या बात है, परफेक्ट. जपून. कागद फाटू शकतो, फेविकॉल जास्त होऊ शकतो आणि त्याचा राडा होऊ शकतो, सगळं होऊ शकतं. सावकाश, हलकं, डेलिकेट हातानं हे सगळं करून जर दमायला झालं की लगेच फराळ खायला घ्यायचा. आणि चिवडा दिवाळीच्या आधी संपतो. तुमच्या घरातला संपतो? आमच्याकडे आधी चकली संपते. क्या बात आहे. आधी चकली आणि संपूनच जाते ना दिवाळी व्हायच्या आधीच. ओके, हे झालंय आपलं तयार आता. क्या बात आहे, किती छान. आणि मग हे मध्ये मध्ये गोल्ड लावतात ते लावायचंय ना आपण. येस, तो पुढचा तो गोल्डन पेपर त्याचा. झिरमुळ्या करायच्या. येस, आय लव्ह झिरमुळ्या. कसा वर्ड आहे ना हा, झिरमुळ्या. कोणी काढला असेल हा शोधून? आणि मगाशी आपण जसे त्या ह्याला कट केले ना तसे इथे पण त्रिकोण कट करायचे. म्हणजे आपण 1 इंचाच्या आधीच थांबवलेली कात्री. ओके, कारण हे चिटकवायचं आहे. बरोबर. ठीक आहे. मगाशी जसं आपण थोडासा फेविकॉल लावला तसा थोडा लावायचा, थोडं थोडं चिटकवायचं. म्हणजे आता अच्छा, हळूहळू जिथे आता आपण हे स्टेपलर चालेल मारलं? नाही मारायचं, कारण कागद फाटू शकतो. त्यामुळे फेविकॉलच कर. फेविकॉल. ओके, वा, हे झालं. ठीक आहे. हा गोल्डन पेपर आहे. सो आता आपल्याला इथे एक लावायचा, इथे एक लावायचा. सो 20x1 इंचाच्या 2 पट्ट्या आपल्याला हव्या, कारण वरती आणि खाली लावायचं. बरोबर. ठीक आहे. सो आपल्या या 2 पट्ट्या रेडी आहेत. येस, आता ह्या लावायच्या आपल्याला. हो. याला फेविकॉल लावायचा हो, की या पट्ट्यांच्या मागेच लावायचा? नाही, याला लावायचा. येस. दागिने घातल्यानंतर जे काही दिसायला लागतं तोपर्यंत मजा नाही. बरोबर. कोणीतरी असं बरोबर पकडायला असेल तर किती छान ना. म्हणून हे एकत्र करायला जास्त मजा येते. आकाश कंदील बरोबर. आता मी तुला करते मदत, त्याच्यामुळे किती सोपं जातंय तुला. नाहीतर एकटीनं किती अवघड गेलं असतं तुला करायला. मस्त, किती छान, लवकर चिकटतोय तो. आता मध्ये मध्ये पण गोल्डन हे लावायचं. आता अजून एक, आता जो हा पेपर आहे, सो आपण हा गोल्डन पेपरचाच एक स्क्वेअर कापून घेतलाय आणि त्याच्यातले आपल्याला छोटे छोटे चौकोन हवेत. जी डिझाईन, याला माप आहे की अंदाजे? अंदाजे. हे असे छोटे छोटे चौकोन तयार करायचे. चौकोन तयार करायचे. वाव. हे आपण गोल्डन पेपरचे हे छोटे छोटे चौकोन त्याच्या नक्षीप्रमाणे कापून घेतलेले आणि हे आता आपल्याला मध्ये मध्ये चिटकवायचे. बरोबर. हे जे आपण 2 पट्ट्या जॉईन केल्यात ना, बरोबर, त्याच्यामध्ये आपण होल करून घेतलंय आणि त्याच्यामध्ये आपण एक एक दोरा, असे आपण 3 दोरे टाकतोय. 3 वेगवेगळे. हा, आणि इथे या होलमधनं आणि एक गाठ मारून घेऊ
सोनेरी असाच नाही, आपण कुठलेही साधे दोरा यूज करू शकतो यामध्ये. बरोबर, पण सोनेरी दिसायला छान आहेत गं. किती छान झाला पण तयार. झाला आपला रेडी. अरे क्या बात आहे. चला आता दिवे लावू. मस्त. प्रत्येक गोष्ट पैसे फेकून विकत घ्यायची आपल्याला सवय आहे. आणि म्हणूनच एकत्र येऊन वस्तू तयार करायचा आनंद आपण विसरत चाललोय. पण खरं तर दिवाळी हा सण एकत्र येऊन साजरा करायचाच आहे ना. मराठमोळा पारंपरिक आकाश कंदील तयार. सोपं आहे ना बनवायला. खरंच ग, खूपच सोपं आहे. अर्ध्या तासामध्ये आणि फक्त 15 रुपयांमध्ये आम्ही बनवलेला आहे. मुळात जर मला बनवता येत असेल तर तुम्हा सगळ्यांना बनवता येऊ शकतो. अशाच पद्धतीने डू इट युअर सेल्फ DIYचे आर्ट्स आणि क्राफ्टचे जर तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर त्याचा डेडिकेटेड खास चॅनल आहे पूनमचा. चॅनलचं नाव ग्रेटफुल आर्ट. येस, ग्रेटफुल आर्ट नावाचं चॅनल आहे. लगेच जा, सबस्क्राईब करा आणि माझ्याही चॅनल ऑफकोर्स सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सेंड हर लॉट ऑफ लव्ह. मुळात आता मला इतका कॉन्फिडन्स आलेला आहे ना पूनम, की म्हणजे आता आकाश कंदील नंतर मला असं वाटतं पणत्या बिणत्या रांगोळी विंगोळी सगळं करूयात आपण. करूयात. चला मी म्हणते दुकानच का काढूयात का आपण विक्री करूयात का ऑनलाईन, नाही तर आपण नाही का म्हणजे मी विकू शकते अगं, असं मला वाटतंय.